नमस्कार. ॲस्टर आधार हॉस्पिटल प्रस्तुत आधार आरोग्याचा आधार तंत्रज्ञानाचा या विशेष मालिकेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजार कोणताही असो, तो ज्या व्यक्तीला होतो त्या व्यक्तीलाच त्याची तीव्रता, त्याचा त्रास जाणवत असतो. असं म्हणतात की शरीर कोणत्याही आजाराचे संकेत देत असतं, फक्त आपण त्याकडे लक्ष देत नाही. या मालिकेतून आमचा हाच प्रयत्न असणार आहे की एकूणच आपल्याकडे आरोग्याबद्दलची जागृती वाढती आहे, पण त्याच वेळेला काही लोकांमध्ये बेफिकीरपणा पण असतो. म्हणजे आपण आपल्या शरीरामध्ये होणारे बदल हे कधी बारकाईनं काळजीपूर्वक बघत नाही. मला काय होते असं म्हणून बऱ्याचदा आपण आजार अंगावरती काढतो आणि मग ज्यावेळेला एखादा आजार बळावतो त्यावेळेला मात्र त्या व्यक्तीसह त्याचं संपूर्ण कुटुंब अडचणीमध्ये येतं. आणि म्हणूनच आरोग्याबद्दल अधिक जनजागृती व्हावी या उद्देशानं आम्ही हा कार्यक्रम करतोय. मी नेहमी म्हणतो तसं, कुणालाच कधीच कोणताही आजार, कोणतीही व्याधी असू नये, पण दुर्दैवानं जर तशी वेळ आली तर आपण डगमगून जाऊ नये, घाबरून जाऊ नये, यासाठी आपल्यामध्ये एक जनजागृती म्हणून हा आमचा प्रयत्न आहे. आज आपण ज्या आजाराबद्दल बोलणार आहोत तो अत्यंत क्लिष्ट आणि गेल्या काही वर्षामध्ये संपूर्ण जगभर झपाट्यानं वाढणारा आजार आहे, तो म्हणजे हृदयविकार, हृदयरोग. आणि या आजारावरती आज मला जाणून घ्यायचे, समजून घ्यायचे, ॲस्टर आधार हॉस्पिटलमध्ये हृदय विभाग जो आहे त्याच्यामध्ये कोणकोणत्या पद्धतीचे उपचार केले जातात, एकूण कसं हे सगळं तंत्रज्ञान बदलत चाललेलं आहे, हृदयरोग होऊ नये म्हणून आधी मुळात काय काळजी घ्यावी, आणि जर दुर्दैवानं हृदयरोग उद्भवला तर आपण कोणते उपचार घेऊ शकतो, कशा पद्धतीनं ॲस्टर आधार हॉस्पिटलमध्ये सुविधा उपलब्ध आहे, या सगळ्याची मला माहिती जाणून घ्यायची आहे. दिल का हाल सुने दिलवाला या म्हणीनुसार आज आपल्याकडं हृदयरोगाचे दोन प्रख्यात डॉक्टर उपस्थित आहेत. मी स्वागत करतो डॉक्टर कौस्तुभ मासनूरकर सरांचं. नमस्कार. त्याचबरोबर आज आपल्या स्टुडिओमध्ये बोलण्यासाठी उपस्थित आहेत डॉक्टर लोकेश चौधरी सर. नमस्कार. दोघांचेही स्वागत आहे. सुरुवातीला मी म्हटलं त्यानुसार गेल्या काही वर्षामध्ये दुर्दैवानं हृदयरोगाचं प्रमाण वाढत चालले, आणि पूर्वी असं म्हणायचे की साधारणपणे 50-60 नंतर हृदयरोग होतो, पण आता तरुण वयामध्ये सुद्धा हृदयरोगाचं प्रमाण वाढते. मला पहिल्यांदा चौधरी सर तुम्हाला विचारायचं आहे, आडनाव चौधरी आहे, त्यामुळे तुम्ही मूळचे कुठले आणि तुमचं एकूण अकॅडमिक सगळं बॅकग्राऊंड काय आहे, कसा प्रवास आहे? मी चौधरी पण महाराष्ट्रीयनच आहे. माझं मूळ गाव भुसावळ आहे. भुसावळपासून एक छोटं खेडेगाव आहे जिकडचं पॉप्युलेशन हार्डली 2000 जवळपास असेल. माझे बाबा मुळातच लहानपणापासून आणि कामाच्या निमित्ताने मुंबईला होते. सो माझं, मी लहानाचं मोठं मुंबईमध्ये झालो, माझं शिक्षण पण मुंबईमध्ये झालं आहे. मुंबईचं सेट जी एस मेडिकल कॉलेज किंवा KEM हॉस्पिटल म्हणून जे नावाजलेलं आहे तिकडून माझं MBBS MD जनरल मेडिसिन तिकडून झालं आहे. त्याच्यानंतर बँगलोरला एक जयदेवा इन्स्टिट्यूट ऑफ कार्डिओवॅस्क्युलर सायन्सेस म्हणून इन्स्टिट्यूट आहे, जे एशिया खंडातलं सगळ्यात मोठं कार्डिओलॉजी इन्स्टिट्यूट आहे, तिकडून DM कार्डिओलॉजी झालं आहे. मला आता प्रॅक्टिसमध्ये 5 जवळपास होत आले. त्याच्यानंतर पासआउट झाल्यानंतर मी जयदेवामध्ये 1 होतो असिस्टंट प्रोफेसर म्हणून. त्याच्यानंतर KEM पुन्हा होतो आणि आता इथे कोल्हापूरमध्ये 2.5 ॲस्टर आधारमध्ये कार्यरत आहे. बापरे, म्हणजे एखादा हृदय स्पेशालिस्ट, हार्ट स्पेशालिस्ट व्हायचा असेल तर त्याच्यामागं किती तपश्चर्या आहे, किती परिश्रम आहेत आपल्या लक्षात आलं असेल. कौस्तुभ सर, तुमच्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल. माझं नेटिव्ह प्लेस आहे पंढरपूर. वा, पांडुरंगाचं गाव. येस. आणि माझंही एज्युकेशन MBBS जे आहे ते KEM हॉस्पिटल मुंबई इथे झालेलं आहे. त्यानंतर MD मेडिसिन मी भारतातली प्रख्यात एम्स, ऑल इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स इथून MD मेडिसिन झालं. त्यानंतर PGI लखनौ इथून DM कार्डिओलॉजीची डिग्री मला मिळाली. आणि लेटर ऑन एक अमेरिकन सोसायटी ऑफ कार्डिओवॅस्क्युलर एंजिओग्राफी अँड इंटरव्हेन्शनची फेलोशिप पण मला अमेरिकन फेलोशिप मिळाली. आणि कार्डिओलॉजी या क्षेत्रामध्ये मी जवळजवळ 8-10 झालं कार्यरत आहे. आणि कोल्हापुरामध्ये मी गेली 6 स्थायिक आहे. म्हणजे आपण दोघेही कार्डिओलॉजिस्ट आहात. कार्डिओलॉजिस्ट आहोत, इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट. सो कार्डिओलॉजीमध्ये इंटरव्हेन्शन एक भाग आहे आणि नॉन इंटरव्हेन्शन किंवा नॉन इन्व्हेझिव्ह कार्डिओलॉजी असे दोन भाग आहेत. बरं. सो नॉन इन्व्हेझिव्ह कार्डिओलॉजिस्ट म्हणजे काय, ते फक्त औषधांनी ट्रीटमेंट करतात. आम्ही औषधं प्लस नसांच्याद्वारे जे काही हृदयाच्या शस्त्रक्रिया होतात त्या करतो. सो दोन्ही गोष्टी करतो. आता आपण मूळ विषयाकडे येऊया. मला कौस्तुभ सर तुम्हाला विचारायचंय की मुळात हृदयरोग म्हणजे काय? हार्ट अटॅक हे सगळ्यांना माहिती आहे, पण हृदयरोगामध्ये हार्ट अटॅक व्यतिरिक्त पण अन्य काही आजार असू शकतात का?
ॲक्च्युली द कॉमनेस्ट आपल्याला जो सगळ्यात माहिती असतो तो असतो तो हार्ट अटॅक किंवा हृदयातल्या रक्तवाहिन्यांचे ब्लॉकेज, हेच आपल्याला माहीत असतं. याच्या पलीकडं पण काही आहे आपल्याला माहीत नसतं. सो चार ब्रॉड ग्रुप्स आहेत की ज्याच्यामध्ये हृदयरोग जे आहेत ते डिवाईड केले जातात. एक तर आहेत की हृदयाच्या रक्तवाहिन्यांचे आजार की ज्याच्यामध्ये चरबी जमा होऊन रक्तवाहिन्या ब्लॉक होतात, त्याच्यामुळं चेस्ट पेन व्हायला लागतं किंवा हार्ट अटॅक होतो, त्याचा उपचार आणि मॅनेजमेंट हे सगळं कोरोनरी आर्टरी डिसीज या ग्रुपमध्ये येतं. दुसरा ग्रुप असतो तो असतो की स्ट्रक्चरल हार्ट डिसीज, म्हणजे हृदयाचे स्नायू, हृदयाच्या झडपा यांचे आजार, झडपा खराब होणे एजिंगमुळं किंवा अनुवंशिक घटकामुळं किंवा जन्मजात कुठल्या चेंबर्समध्ये छेद असणं, हे सगळे जे आहेत हे हृदयाच्या स्ट्रक्चरशी संबंधित आहेत, रचनेशी संबंधित आहेत. सो या आजारांना स्ट्रक्चरल हार्ट डिसीज असं म्हटलं जातं आणि ह्याचे इंटरव्हेन्शन्स हे या वेगळ्या क्लासमध्ये येतात. तिसरा ग्रुप जो असतो हा हार्टच्या इलेक्ट्रिकल सिस्टीमशी संबंधित असतो, म्हणजे हार्टला चेतना देणारे जे फायबर्स असतात ते कालांतराने खराब होऊन हृदयाचे ठोके स्लो होऊ शकतात किंवा अनियमित होऊ शकतात. तर ह्याची जी ट्रीटमेंट केली जाते, विशिष्ट प्रकारचे पेसमेकर्स किंवा शॉक देणारे डिवाइस किंवा हार्टच्या पंपिंगला सिंक्रोनाइज करणारे जे डिव्हायसेस असतात, सो ह्या ग्रुपला आपण इलेक्ट्रोफिजिओलॉजी असं म्हणतो, हार्टचे इलेक्ट्रिकल आजार जे आहेत ते. आणि चौथा आणि सगळ्यात कमी समजला जाणारा किंवा निग्लेक्ट होणारा आहे तो आहे पेरिफेरल वॅस्क्युलर डिसीज, म्हणजे हार्टचं काम काय आहे की रक्ताभिसरण करणं. सो हार्ट जे आहे ते ऑक्सिजनेटेड ब्लड जे आहे ते सगळ्या ऑर्गन्सना पाठवतं आहे आणि डिऑक्सिजनेटेड ब्लड हार्टकडं परत येत आहे. सो ह्या ज्या ब्लड वेसल्स असतात ह्यांचे जे आजार आहेत ह्याला पेरिफेरल वॅस्क्युलर डिसीज असं म्हणतात. सो त्याचे पण इंटरव्हेन्शन्स आहेत. सो हार्ट अटॅक सोडून बऱ्याच वेगवेगळ्या कॅटेगरीचे आजार आहेत जे चार ग्रुपने तुम्हाला सांगितले. आता या सगळ्याची लक्षणं काय आहेत हे पण समजून घेऊया. पण डॉक्टर लोकेश सर, मला मुळात विचारायचं आहे, आपले प्रेक्षक सर्वसामान्य लोकांना जो त्यांच्या मनातला प्रश्न येतो की मुळात एखादा आजार होण्यामागं काही ती कारणं असतात, हृदयरोग होण्यामागची कारणं काय असतात, म्हणजे लाईफस्टाईल हे सगळ्यांना माहिती आहे. पण असं तर लहान लहान मुलांना पण, तरुण वयातल्या मुलांना पण जेव्हा हृदयरोग व्हायला लागलेला आहे किंवा हार्ट अटॅक यायला लागलेला आहे त्याची कारणं काय असू शकतात? सो हृदयविकार म्हटलं की सगळ्यांच्या मनामध्ये एकच गोष्ट येते, ती म्हणजे हार्ट अटॅक, कारण ते सगळ्यात कॉमन आहे या सगळ्या आजारांमध्ये. सो हार्ट अटॅक येण्यासाठी किंवा ब्लॉकेज होण्यासाठी किंवा करोनरी आर्टरी डिसीज होण्यासाठी काही घटक महत्त्वाचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वय. जसजसं वय वाढत जाणार तसं प्रत्येकाला ब्लॉकेज होऊन करोनरी आर्टरी डिसीज होऊन हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस वाढत जातात. पण आजकाल आपल्याला कमी वयामध्ये दिसायला मिळतं. हे असं का आहे? तर जेनेटिक्स एक महत्त्वाचा भाग आहे याच्यामध्ये. आपण जर अमेरिकेतले किंवा युरोपमधले जर सर्वसामान्य लोक बघितले, त्यांच्यामध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण आपल्यापेक्षा 20 वर्षानंतर येतं. तेच आपल्या लोकांमध्ये 20 वर्ष लवकर येतं. म्हणून आशिया खंडातल्या लोकांमध्ये हार्ट अटॅक फार कमी एजपासून बघायला मिळतो, तेच त्यांच्यामध्ये 15-20 वर्षानंतर बघायला मिळतो. त्याच्यानंतर जेनेटिक्स, आपले वी आर वीकर बाय जेनेटिक्स दॅन देम. सो आवर आपल्या दोघांमध्ये फरक अजून एक आहे की ॲव्हरेज वयोमान आहे ते पण खूप वेगवेगळं आहे. आपल्या भारत देशामध्ये जे काही स्टॅटिस्टिक्स आहे त्याच्यानुसार वयोमान 74 वर्ष आहे. तेच जर युरोपमध्ये बघितलं तर 85 वर्ष आहे. तेच जर जपानमध्ये बघितलं तर 90-95 वर्ष आहे. अमेरिकेमध्ये पण 80-85 पर्यंत जातं. सो असं हे वयोमानामध्ये फरक आहे. वयोमानामधला फरक मेनली जेनेटिक्समुळे आहे, प्लस त्यांच्या फॅसिलिटीज ज्यांना ज्या अवेलेबल आहे त्याच्यामुळे मेन पडतो. त्याच्याशिवाय इवन जेंडर महत्त्वाचं आहे, म्हणजे माणूस आहे की स्त्री आहे. माणसांमध्ये हृदयविकाराचं प्रमाण जास्त असतं बायकांपेक्षा. ते हॉर्मोनल प्रोटेक्शन बायकांना थोड्या प्रमाणामध्ये मिळतं म्हणून जास्त असतं. त्याच्यानंतर त्या ह्या तीन घटक आपल्याला मॉडिफाय करतात नाही. वाढतं वय, आपले जेनेटिक्स, तुमचं जेंडर तुम्हाला बदलता येणार नाही. पण काही गोष्टी मॉडिफायबल आहेत. तुम्हाला जर मधुमेहाचा आजार असेल, तुम्हाला जर ब्लड प्रेशरचा आजार असेल, उच्च रक्तदाब असेल किंवा रक्तातील चरबीचे प्रमाण जास्त असेल, तर ह्या तीन गोष्टी प्रामुख्याने ब्लॉकेजसाठी कारणीभूत ठरतात. ह्या गोष्टी पुढे ढकलता येऊ शकतात. टाळता येणं शक्य नाही आहे सध्या तरी, पण पुढे ढकलता येऊ शकतात. किंवा जर असतील कोणाला तर त्या योग्य त्या प्रकारे मॅनेज करता येऊ शकतात. याशिवाय जर कोणाला व्यसन असेल तंबाखूचं सेवन किंवा सिगरेट बिडी ओढणे किंवा मद्यपान, या गोष्टींपासून लांब राहिला पाहिजे. ह्या गोष्टीसुद्धा हृदयविकारांना कारणीभूत ठरतात. याशिवाय धकाधकीचे जीवन, प्रत्येकाला स्ट्रेस आहे लहानांपासून मोठ्यांपर्यंत. प्रत्येकाची स्ट्रेस हँडल करण्याची किंवा टेन्शन हँडल करण्याची कॅपॅसिटी वेगवेगळी असते.
एक स्ट्रेस एक प्रकारचा स्ट्रेस एक माणूस फार चांगल्या प्रकारे हँडल करतो, दुसरा फार वाईट प्रकारे हँडल करतो. सो माणसांमध्ये व्हेरिएशन आहे. सो म्हणून जो जास्त स्ट्रेस घेतो किंवा ज्याला स्ट्रेस हाताळत नाही त्यांना जास्त रिस्क असतं. पण मी जे अनुक्रमे लावलं त्याच्यामध्ये स्ट्रेस खालचा भाग आहे, खाली ठेवलं आहे, कारण स्ट्रेस सगळ्यांनाच आहे. पण ते कारणीभूत आहे काही लोकांमध्ये. त्याच्यानंतर लाईफस्टाईल, फास्ट लाईफ, फास्ट फूड हे पण बऱ्यापैकी लोकांमध्ये कारणीभूत आहे. मी जसं म्हटलं, मी कोल्हापूरचं स्थायिक नाही, आता स्थायिक झालो आहे 2.5 वर्षापासून. पण मी मुंबई बघितलं याच्या आधी. मुंबई आणि कोल्हापूरमध्ये सगळ्यात महत्त्वाचा फरक आहे नॉनव्हेजचा युसेज. सो जे मुंबईमध्ये लाखोच्या संख्येला 2 किंवा 3 नॉनव्हेजचे दुकानं किंवा मटनचे दुकानं असतात, ते इथे दर तिसरं किंवा चौथं दुकान एकदम मटनचं दुकान आहे किंवा हॉटेल आहे. सो हा फरक आहे. याचा अर्थ इथे अलार्मिंग लेवलवरती नॉनव्हेजचं कन्झम्पशन होतं. पण म्हणजे नॉनव्हेजच्या खाण्यामुळे हृदयरोगाचा धोका वाढू शकतो. सो मी इथे याच्या आधी इव्हन बँगलोरला किंवा मुंबईला पेशंटला विचारायचं, शुगर आहे का, बीपी आहे का, कोलेस्ट्रॉल आहे का, स्मोक करता का, दारू पिता का. इथे आल्यानंतर सहावी गोष्ट विचारायला लागते की तुम्ही मटन खाता का. एवढं महत्वाचं आहे. पण म्हणजे रेड मीट हे जास्ती करून त्रासदायक आहे का? इथे कट पिणारे जास्त लोक आहे. मटन तेलकट आपण खातो आणि त्यामुळे पुन्हा आपल्या शरीरातली ऑइली आणि फ्राईड प्रिपरेशन जे आहेत ते जास्त खाल्लं जातं. आणि मटन मध्ये मुळातच फॅट कॉन्टिटी जास्त असते. अर्धा किलो मटन बनवण्यासाठी खराबच असतात नेहमी. अर्धा किलो मटन बनवण्यासाठी लोक अर्धा किलो तेल वापरतात. त्याच्यामध्ये वरतून कट अजून तयार होण्यासाठी चरबीचा वापर करतात. सो त्याच्यामुळे सगळंच ऑइली आणि चरबीयुक्त सगळं मिश्रण होतं. त्याच्याने सगळं नसांमध्ये जाऊन जमा होण्याचे चान्सेस आहेत. पण मला सांगा सर, मी अनेकांकडनं पण असं ऐकलेलं आहे की प्रत्येकाची हृदयरोग किंवा हार्ट अटॅक येण्याच्या लक्षणामध्ये पण वेगवेगळ्या पद्धती असतात. काही जणांना दरदरून घाम फुटतो, काही जणांना खूप दम लागतो, धाप लागते, काही जण म्हणतात की मला प्रचंड अस्वस्थता आली. ती अस्वस्थता काय आहे हे शब्दात सांगता येत नाही. काही जणांना वाटतं की आपल्या हृदयावरती, छातीवरती कुणीतरी असा जड सर दगड ठेवलाय, किंवा कुणीतरी असा आवळून धरले हृदय. नेमकं यातली ही जी काही लक्षणं आहेत, या लक्षणानुसार हार्ट अटॅकचं प्रमाण किंवा हार्ट अटॅकची तीव्रता बदलत असते. हे बघा, कसं आहे, हृदयरोग जे आहे कुठला एक थंब रूल फॉलो करत नाही. सो वेग इनफॅक्ट आम्ही माझ्या क्लिनिकल प्रॅक्टिसमध्ये बघतो की ऑलमोस्ट 40-50% लोकांना ए टिपिकल सिमटम्स असतात. म्हणजे जे क्लासिकल पुस्तकात शिकवलेल्या गोष्टी आहेत, चेस्ट पेन आहे, दम लागलाय, घाम फुटणे, ह्याच्यापेक्षा वेगळे सिमटम जास्त असतात. उदाहरणार्थ जे ओल्ड एजचे लोक आहेत, जे स्त्रिया आहेत, ह्यांच्यामध्ये थोडे नॉन स्पेसिफिक सिमटम जास्त येतात. उदाहरणार्थ ग्लानी येणे किंवा जळजळ वाटणे, ॲसिडिटीसारखं सिमटम होणे, किंवा अचानक थकवा आल्यासारखं वाटतंय खूप जास्त, अशा टाईपचे सिमटम ओल्ड एज आणि स्त्रियांमध्ये जास्त कॉमन आहेत. आणि त्यामुळेच अनेकदा होतं काय की माझ्याकडे लक्ष देत नाही, आपण ऍसिडिटी होते असं वाटतं आणि हे खूप कॉमन आहे. हे कोल्हापुरात पण खूप कॉमन आहे, कारण की इथं जसं डॉक्टर लोकेशनी सांगितलं की स्पायसी आणि नॉनव्हेज फूडचं एवढं कन्झम्पशन जास्त की लोकांना वाटतं अरे मी काल खाल्लं होतं त्यामुळे मला ऍसिडिटी झाली. पण ॲक्च्युली तो हार्ट अटॅक असतो आणि त्याचं डायग्नोसिस जे ताबडतोब व्हायला पाहिजे ते 2 किंवा 3 दिवसानंतर होतं, जेव्हा तो गोल्डन आवर निघून गेलेला असतो. तुम्ही जो गोल्डन आवर म्हटला तो, ते एखाद्याला जेव्हा हार्ट अटॅकची लक्षणं दिसतात तिथूनच तो गोल्डन आवर सुरू होतो. याच्याबद्दल ब्रीफली सांगतो. कुठलाही शरीरातला व्हायटल ऑर्गन आहे त्याला जेव्हा रक्त पुरवठा थांबतो त्यानंतर तो किती वेळ अलाईव्ह राहतो याची एक ठराविक विंडो ठरलेली असते. मेंदूसाठी एक वेळ आहे, किडनीसाठी एक विशिष्ट टाइम पिरियड आहे, तसा हार्टचे जे स्नायू आहेत, हार्टचे जे मसल आहेत, त्याच्यासाठी एक 12 hours to 24 hours विंडो पिरियड असतो. म्हणजे रक्त पुरवठा खंडित झाल्यापासून तेवढ्या पिरियडपर्यंतच ते स्नायू जे आहेत ते अलाईव्ह राहू शकतात. त्यापुढं ते डेथ व्हायला लागते, म्हणजे परमनंट डॅमेज व्हायला सुरू होतं. त्यामुळं त्या पिरियडमध्ये त्याचं डायग्नोसिस होणं की हा हार्ट अटॅक होता आणि ताबडतोब त्याचा उपचार होणं आणि ती जी कल्प्रिट वेसल आहे जी ब्लॉक झाली आहे ज्याच्यामुळे तो अटॅक आलेला आहे त्यातला फ्लो चालू होणं हे प्रायमरी टार्गेट असलं पाहिजे. पण मला सांगा, असे काही आम्ही मित्र गप्पा मारताना असं ऐकलेलं आहे की एवढा त्रास झाला होता, प्रचंड घाम फुटला होता, छातीत दुखत होतं, कदाचित मला एखादा हार्ट अटॅक येऊन पण गेला असेल असं सहजरित्या म्हणतात. आणि त्याच वेळेला आपण असं म्हणतो की परमेश्वरानं आपल्या शरीराची निर्मिती अशी केलेली आहे की जो काही बिघाड झाला असेल तो आपोआप हळूहळू दुरुस्त करायला लागतं शरीर. हार्ट अटॅकच्या बद्दल असं होऊ शकतं का की हार्ट अटॅक कधीतरी येऊन गेलाय, अगदी तो माइल्ड अटॅक आहे, पण नंतर शरीरानंच त्याची दुरुस्ती केली असं प्रॅक्टिकली होऊ शकतं का?
हे बऱ्याचदा बघायला मिळतं की हार्ट अटॅक येऊन गेला, त्याला सायलंट हार्ट अटॅक असं म्हणतात. बऱ्याचदा लोकांना सायलंट हार्ट अटॅक्स काहीतरी वेगळ्या कारणांसाठी केलेल्या तपासण्यांमध्ये कळून येतं की काही महिन्यांपूर्वी वर्षांपूर्वी हार्ट अटॅक येऊन गेला, किंवा ते स्वतः सुद्धा सांगतात की आम्हाला असं असं लक्षण झालं होतं, कदाचित हार्ट अटॅक होता पण कधी त्याची तपासणी केली गेली नव्हती. सो हे मी माझ्या भाषेमध्ये सांगेन की फक्त नशीब आहे तुमचं चांगलं की तुम्हाला होऊन गेलं आणि तुम्हाला कळलं नाही आहे. तुमच्या निष्काळजीपणामुळे असू शकतं, तुम्हाला नॉलेज नाही त्या गोष्टीचं म्हणून असू शकतं, पण हे फक्त नशिबाचा भाग आहे की तुम्ही त्याच्यातून वाचलात किंवा जगलात. आणि जर एकदा झालं तर ते वारंवार होण्याचे चान्सेस असतात. सो सहसा असं संशोधनामधून दिसलंय की जर कोणाला एकदा लक्षणं दिसलं तर साधारणपणे एक वर्षामध्ये जीवघेणा हार्ट अटॅक येतो. सो हे फार कॉमनली बघायला मिळतं, पण तरी सुद्धा जे काही निदान आहे हृदय विकाराच्या झटक्याचं ते फार उशिरा बघायला मिळतं आपल्याकडे. तुम्ही या गोल्डन आवरमध्ये पहिल्यांदा कॉमन माणसाला बऱ्याचदा ॲस्ट्रा आधार हॉस्पिटलकडनं पण आवाहन होतं की तुम्ही CPR शिकून घ्या. म्हणजे एखाद्या माणसाला जर अटॅक आला तर त्याच्या छातीवर विशिष्ट प्रकारनं दाब देऊन त्याला ते हृदय पुन्हा त्याची धडधड सुरू करण्यासाठी प्रयत्न करणं. वेअरॅज अनेक हिंदी पिक्चरमध्ये दाखवतात की त्याला ते शॉक दिले जातात, तर हे शॉक देऊन खरोखर हृदय पुन्हा सुरू होतं का ते फक्त पिक्चरमध्ये असतं? याच्यात थोडं मी क्लॅरिफिकेशन देईन की दोन ब्रॉडली शब्दांचा वापर होतो. एक हार्ट अटॅक म्हणून बोललं जातं आणि एक कार्डियक अरेस्ट म्हणून शब्द बोलला जातो. हार्ट अटॅकचा अर्थ असा आहे की हृदयाचा रक्त पुरवठा काही काळासाठी ऑब्स्ट्रक्शन होणे किंवा थांबणे, त्याला हार्ट अटॅक असं म्हणतात. आणि कार्डियक अरेस्ट म्हणजे काय होतं, हृदयाची इलेक्ट्रिकल सिस्टीम जी आहे ती बंद पडते किंवा अनियमित फायरिंग करायला लागते आणि त्यामुळे हृदयाचं पंपिंग थांबतं. सो या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. जर का हृदयाच्यामध्ये रक्तवाहिन्यांमध्ये दोष निर्माण होतो आणि दुसऱ्यामध्ये हृदयामध्येच दोष निर्माण, हृदयाच्या इलेक्ट्रिक फेल्युअर होतं आणि हार्ट पंप करायचं थांबतं. हार्ट कार्डियक अरेस्ट जी आहे ती खूप सिरियस कंडिशन आहे. कार्डियक अरेस्टचं मेन कारण हार्ट अटॅक हे आहे. हार्ट अटॅक वेळेस डायग्नोज झाला नाही तर कार्डियक अरेस्ट होऊ शकते. पण हार्ट फेल म्हणजेच कार्डियक अरेस्ट का? नाही नाही नाही, हार्ट फेल्युअर हे टोटली दुसरं आहे की हृदयाचा पंप जेव्हा वीक होतो त्यावेळेस ते हृदय जे आहे ते रक्त अकॉमोडेट करू शकत नाही आणि पंप करू शकत नाही. हा त्याचा तिसरा प्रकार झाला. म्हणजे हार्ट अटॅक पहिल्यांदा येतो. हार्ट अटॅकमुळे हार्टच्या इलेक्ट्रिकल सिस्टीमला जे डॅमेज होतं त्यामुळे हृदय बंद पडतं, त्याला आपण कार्डियक अरेस्ट असं म्हणतो. आणि ह्यातनं जर हृदयाला डॅमेज झाला आणि पंप वीक झाला हार्टचा तर हार्ट फेल्युअर नावाचा तिसरा प्रकार होतो. या तीन वेगवेगळ्या एंटिटीज आहेत. सो जे शॉक जो दिला जातो टिपिकली तो कार्डियक अरेस्टसाठी दिला जातो. म्हणजे हृदयाची इलेक्ट्रिकल सिस्टीम जेव्हा मिसफायर होते त्यावेळेस त्याला नॉर्मल रिदममध्ये रिवर्ट करण्यासाठी आपण तो हाय व्होल्टेजचा शॉक देतो, जो हार्टच्या जे इलेक्ट्रिकल सर्किट आहे त्याला रिसेट करतो आणि नॉर्मल चेतना जी हार्टची आहे, नॉर्मल जी ॲक्टिवेशन आहे इलेक्ट्रिकल, ते चालू होतं त्याच्यामध्ये. पण एकदा जर का अशा पद्धतीनं कुणाला जर हार्ट अटॅक आला असेल त्याच्यानंतर त्यानं उपचार घेतले तर पुन्हा हार्ट अटॅक येण्याची शक्यता कितपत असते? हां, खूप चांगला प्रश्न आहे. हे बघा, मी माझ्या पेशंटना नेहमी सांगतो, मी जेव्हा पण मी ॲन्जिओप्लास्टी करतो, की ॲन्जिओप्लास्टी हा अडथळा दूर करण्याची पद्धती आहे. जे ऑब्स्ट्रक्शन रक्तच्या पुरवठ्याला आहे, ॲन्जिओप्लास्टी हा फक्त अडथळा दूर करत असतं. पण त्याच ठिकाणी पुन्हा चरबीचं लेअरिंग होऊन जे नॅरोईंग होतं किंवा अनेक नवीन ठिकाणी कुठं ब्लॉकेज तयार होत असेल ते रक्तातल्या गुणधर्मामुळे होत असतं. की आतमध्ये जे कोलेस्ट्रॉल डिपॉझिशनची प्रोसेस आहे किंवा डायबिटीज, हायपरटेन्शन अनकंट्रोल्ड आहे, त्यामुळं फ्युचरमध्ये हा इव्हेंट रिपीट व्हायचा नसेल तर आपल्याला मेडिकल मॅनेजमेंट ही जी आहे ही महत्त्वाची असते. की तुमचे जे रिस्क फॅक्टर्स आहेत, डायबिटीज, हायपरटेन्शन, वाढलेलं कोलेस्ट्रॉल, तुमची लाईफस्टाईल, हे तुम्हाला फ्युचर इव्हेंटपासून वाचवू शकते. पण तरीसुद्धा असं दिसतं की सगळे प्रयत्न करूनसुद्धा 2% लोकांमध्ये इव्हन बायपासनंतर किंवा ॲन्जिओप्लास्टीनंतर पुन्हा त्याच प्रकारचा आजार येऊ शकतो किंवा पुन्हा अटॅक होऊ शकतो. ॲस्ट्रा आधार हॉस्पिटल हे फेमस आहे ते प्रायमरी ॲन्जिओप्लास्टी करण्यामध्ये. हा प्रायमरी ॲन्जिओप्लास्टी हा काय प्रकार आहे नेमका? प्रायमरी ॲन्जिओप्लास्टी म्हणजे जेव्हा हृदयविकाराचा झटका येतो. सो जसं गोल्डन आर आपण म्हटलं, पहिल्या 1 तासामध्ये हृदयाचा रक्तपुरवठा खंडित झाल्यापासून 1 तासामध्ये हृदय जीव जाण्याचे सगळ्यात जास्त चान्सेस असतात. त्या 1 तासामध्ये ती अशी विंडो आहे किंवा अशी संधी आहे ज्याच्यामध्ये आपण योग्य ते ट्रीटमेंट घेऊन जीव वाचवू शकतो, शिवाय हृदयाला होणारा डॅमेज पण कमीत कमी ठेवू शकतो. सो प्रायमरी ॲन्जिओप्लास्टी तो एक मार्ग आहे आणि त्या संधीपर्यंत पोहोचतो. सो यामध्ये काय करतो, जर पेशंट
हॉस्पिटलमध्ये पोहोचला तर त्याच्या पुढच्या 5 मिनिटांमध्ये जसं ECG करून निदान होतं की त्याला हार्ट अटॅक आला आहे की नाही आहे. जर हार्ट अटॅक असेल तर प्रायमरी एंजियोप्लास्टी आणि प्रायमरी PCS स्ट्रॅटेजी म्हणून एक प्रोसेस आहे आमच्या हॉस्पिटलमध्ये जी इनिशिएट होते. सो जे त्याच्याशी कन्सर्न जे काही लोक आहेत काम करतात, डॉक्टर आहे, सपोर्ट स्टाफ आहे आमचा, कॅथ लॅबमध्ये काम करणारे लोक आहेत, ते सगळे सगळ्यांना इंटिमेशन मिळतं की असं असं पेशंट आला आहे एमर्जन्सीमध्ये. सो सगळ्या लोकांनी लवकरात लवकर तयारी करायला हवी. सो पेशंट एमर्जन्सी किंवा अपघात विभागामधून आल्यानंतर डायरेक्टली कॅथ लॅबमध्ये जिकडे अँजिओग्राफी होते आणि अँजिओप्लास्टी होते इकडे शिफ्ट केला जातो. सो या प्रोसेसमध्ये ICU शिफ्ट करणं, त्या शिफ्टिंगमध्ये औषध देणं हे सगळं बायपास होतं. त्याला अपघात विभागामध्ये जे औषधं दिली जातात जी जरुरी आहेत ती, आणि रस्त्यामध्येच जे काही करायचं ते केलं जातं आणि मग डायरेक्टली ऑपरेशन थिएटरमध्ये किंवा कॅथ लॅबमध्ये घेतलं जातं. कॅथ लॅबमध्ये घेण्याचा उद्देश असा असतो की तेव्हाच्या तेव्हा अँजिओग्राफी करून तुमच्या डोळ्यांनी तुम्हाला बघायला मिळतं की कुठल्या नसमध्ये आणि कुठे आणि किती ब्लॉकेज आहे. त्या ब्लॉकेजनुसार तुम्हाला पुढचं डिसिजन घ्यायचं असतं की अँजिओप्लास्टी देवाच्या देवा करणं गरजेचं आहे की नाही आहे. प्रायमरी अँजिओप्लास्टीमध्ये ज्या नसमुळे हार्ट अटॅक आला आहे त्या नसला देवाच्या देवा अँजिओप्लास्टी करून ब्लड फ्लो रिस्टोर करतो आपण. त्याच्यामुळे तुम्हाला खात्री होते की तुमच्या डोळ्यांसमोर तुमची नस चालू झाली आहे अशी खात्री कुठल्याही औषधाने मिळू शकत नाही. म्हणून प्रायमरी अँजिओप्लास्टीमध्ये लवकरात लवकर रक्तपुरवठा चालू करून जीव वाचवता येतो आणि हृदयाला होणारा डॅमेज पण कमीत कमी ठेवता येतो. पण ही अशा पद्धतीची अँजिओप्लास्टी जेव्हा होत असते त्यावेळेला त्या पेशंटला स्क्रीनवरती सगळं दिसत असतं, त्याला काही वेदना होत नाही? ही वेदनारहित प्रोसिजर आहे. ही प्रायमरी अँजिओप्लास्टी आम्ही सहसा 95-99% हातामधून करतो. जे हातातून ज्या नसमध्ये आम्ही सुई टोचून ही प्रोसिजर करतो तेवढा भाग फक्त सुन्न केलेला असतो, पूर्ण पेशंट शुद्धीवरती असतो सहसा. बापरे. सो पेशंटला सहसा हे फक्त टोचण्याचं वेदना सोडून काही जाणवत नाही आणि एकदा टोचलं त्याच्यानंतर पण पुढचं काही जाणवत नाही. आणि जरी स्क्रीन बाजूला असली तरी त्याच्या पेशंटला त्याच्यामध्ये काही कळत नसल्यामुळे त्यांना सहसा काही समजत नाही त्याच्यामध्ये की काय चालू आहे. पण आम्ही बऱ्याचदा जर पेशंट तेवढा स्टेबल असेल किंवा नातेवाईक तेवढे चांगले असेल त्यांना स्क्रीनवरती दाखवून मग पुढची प्रोसिजर करण्याचं ठरवतो. या एपिसोडच्या सुरुवातीला तुम्ही मला सांगितलं की तुम्ही इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट आहात, म्हणजे नेमकं तुम्ही काय करता? तर दोन प्रकारच्या हार्टच्या प्रोसिजर असतात. एक म्हणजे हृदय ओपन करून जी सर्जरी केली जाते त्याला ओपन हार्ट सर्जरी म्हणतो. आणि कुठलीही प्रोसिजर जी आहे ही हृदय ओपन न करता रक्तवाहिन्यांच्या माध्यमातून एक्सरे मशीनच्या गायडन्समध्ये केली जाते त्याला इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजी असं म्हणतात. सो सोप्या शब्दात ही एक मिनिमल इन्व्हेझिव्ह सर्जरी आहे ज्याच्यामध्ये हातामध्ये किंवा जांगेमध्ये एक छोटंसं होल क्रिएट केलं जातं सुईने आणि वायर आणि कॅथेटर पास करून हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये किंवा त्यांच्या झडपांमध्ये आपण पोचून तिथं उपचार पद्धती जी आहे ती डिलिव्हर करतो याच्यामध्ये. बापरे. मला नेहमी असा प्रश्न पडतो की हे जे काही डॉक्टर असतात ना यांनी एवढा अभ्यास केला असतो पण प्रत्यक्ष जेव्हा एखादा पेशंट समोर येतो तेव्हा त्यांच्या मनात मेंदूत नेमकं काय चालू असतं? कारण प्रत्येक माणसाचं शरीर सारखं असलं तरी त्याच्या शरीराची ठेवण वेगळी असती. एनिवे, ॲस्ट्रा आधार हॉस्पिटलमध्ये कार्डिओलॉजी डिपार्टमेंटमध्ये कोणकोणत्या सुविधा आहेत, कोणती टेक्नॉलॉजी आता आलेली आहे? सो जसे मी तुम्हाला 4 ग्रुप सांगितले इंटरव्हेन्शन्स किंवा हृदयाचे जे आजार आहेत. सो कार्डियक सायन्सेसमध्ये नवीन टेक्नॉलॉजी लास्ट 2 डिकेडमध्ये खूप पुढे गेलेली आहे. सो 2 ग्रुप मी कवर करेन, 2 ग्रुप डॉक्टर लोकेश सांगतील. सो हृदयाच्या रक्तवाहिन्यांच्या आजाराबद्दल आणि पेरिफेरल इंटरव्हेन्शनबद्दल मी ब्रीफली बोलेन. रक्तवाहिन्यांच्या आजारामध्ये काय असतं की काही रक्तवाहिन्यांच्या इतके जटिल ब्लॉकेज असतात, इतके कॉम्प्लेक्स ब्लॉक्स असतात की हे पेशंट्स बायपास सर्जरीला पाठवावे लागतात जी हाय रिस्क असू शकते कधी कधी. पण आता काही सिस्टीम्स अशा आहेत की जे आपण या प्रॉब्लेमला हे करू शकतो, आपण अवॉइड करू शकतो. ह्यात 2 प्रॉब्लेम येतात की एक 100% जुने ब्लॉक असतात ज्याला आम्ही मेडिकल लँग्वेजमध्ये क्रॉनिक टोटल ऑक्लुजन म्हणतो, अनेक वर्षापासून 100% ब्लॉक आहेत. तर आता अशा काही वायर्स आणि कॅथेटर्स उपलब्ध झालेत की ते त्या जुन्या 100% ब्लॉक्सना पण आपण त्याच्या थ्रू पास होऊ शकतो आणि त्याच्यामध्ये स्टेंट करू शकतो. दुसरा एक मेजर प्रॉब्लेम येतो तो म्हणजे कॅल्शियम, जो अँजिओप्लास्टीचा शत्रू आहे. हा कॅल्शियम जो आहे हा बलूनला किंवा स्टेंटला तिथं डिप्लॉय होऊ देत नाही, अडथळा निर्माण करतो. तर पूर्वी या कॅल्सिफिकेशनमुळं जास्त कॅल्सिफिकेशन असल्यामुळे पेशंट बायपासला पाठवले जायचे. तर आता अशा काही सिस्टीम झाल्यात की उदाहरणार्थ रोटा ॲब्लेशन आहे की जे ड्रिल करून आतमधनं कॅल्शियमच्या थ्रू चॅनेल बनवला जातो, किंवा एक शॉक देणारा बलून असतो. शॉक म्हणजे ध्वनीलहरींचा शॉक देणारा बलून असतो त्याला शॉक वेव्ह लिथोट्रिप्सी असं म्हणतात. तर हा बलून जो आहे हा
साऊंडचे शॉक्स देऊन ते कॅल्शियम्सना लेअर्सना ब्रेक करतो आणि मग आपण त्याच्यामध्ये सक्सेसफुली स्टेंट पास करू शकतो. सर, हे करोनरीचं थोडेसे एक्झाम्पल. व्हेनचा डायमीटर किती असतो? ह्या साधारणपणे 2 मिलीमीटरपासून चालून 3.5-4 मिलीमीटरपर्यंतच्या असतात साईजने. त्या डायमीटरमध्ये तुम्हाला जाऊन पास करून करायला लागतं, पुढे जाऊन त्याची रिपेअरिंग करायची असते. आणि एक प्रकारे की प्रिसिजन एन्जिओप्लास्टी म्हणून असते की असे काही सिस्टीम्स अवेलेबल आहेत की ज्या रक्तवाहिनीच्या आतमध्ये जाऊन इमेजेस घेतात. म्हणजे उदाहरणार्थ जशी सोनोग्राफीमध्ये इमेज दिसते किंवा जशी सी टी स्कॅनमध्ये इमेज दिसते, तशी रक्तवाहिनीच्या आतनं जाऊन ती इमेज घेतली जाते, जी आपल्याला आतनं कशा प्रकारचा आजार आहे, आतले काय डायमेन्शन्स आहेत, आतमध्ये आपण स्टेंट व्यवस्थित बसवला आहे का, तो ऑप्टिमाइज झाला आहे का रिझल्ट, ह्याला इंट्रावॅस्क्युलर इमेजिंग असं म्हणतात. सो या करोनरी आर्टरी डिसीजच्या मध्ये जे काही लेटेस्ट तंत्रज्ञान आहे त्याच्यामध्ये हे इंट्राकोरोनरी इमेजिंग, हे कॅल्शियम फोडणाऱ्या ज्या सिस्टीम्स आहेत, शॉकवेव्ह लिथोट्रिप्स, हे जे आहेत हे नवीन आहेत. याखेरीज दुसरा जो पार्ट आहे जो कमी डिस्कस केला जातो तो म्हणजे पेरिफेरल वॅस्क्युलर जे आजार आहेत, जे हार्टच्या बाहेरच्या रक्तवाहिन्यांचे आजार आहेत. आता नव्याने असं दिसतं आहे की ॲओर्टा जो असतो, ज्याला महारोहिणी म्हणतात, हार्टपासून जी मेन पाईप निघते आणि सगळीकडं त्याच्या ब्रांचेस जातात, तर ओल्ड एजमुळं हायपरटेन्शनमुळं कधीकधी त्या रक्तवाहिनीला तडा जातो किंवा त्याला असा एक फुगवटा येतो. आणि ही इतका गंभीर आजार आहे की हे समजा ह्याच्यामध्ये अचानकपणे ती पाईप रप्चर झाली तर पेशंट हॉस्पिटलपर्यंत पण पोहोचत नाही. तर आता असं तंत्रज्ञान आहे की एक विशिष्ट प्रकारचे स्टेंट आहेत की जे आपण त्या खराब झालेल्या पार्टच्या अक्रॉस जर का आपण डिप्लॉय केले तर त्याचं रिपेअर होऊ शकतं. पूर्वी या प्रकारच्या आजाराची ऑपरेशननी ट्रीटमेंट करायला लागायची, ज्याच्यामध्ये खूप हाय मॉर्टॅलिटी असायची. पण आता स्टेंट टाईपच्या एक विशिष्ट प्रकारचे कवर्ड स्टेंट म्हणून असतात, महारोहिणीला पण आता आपण कवर्ड स्टेंट बसून विना ऑपरेशन, विना ओपन हार्ट सर्जरी त्याचं एंडोवॅस्क्युलर रिपेअर करू शकतो. सो ह्याच्या व्यतिरिक्त जे स्ट्रक्चरल हार्ट डिसीज आहेत त्याबद्दल डॉक्टर लोकेश सांगतील. स्ट्रक्चरल हार्ट डिसीजमध्ये 2 मेन कॅटेगरीज आहेत, एक जन्मजात असलेले आजार आणि एक नंतरच्या वयामध्ये होणारे किंवा नंतर होणारे आजार. जन्मजात असलेल्या आजारांमध्ये मेनली हृदयामध्ये असणारे छिद्र, सो छिद्र डिव्हाइसच्या सहाय्याने किंवा एक बटन, कॉमनली आम्ही पेशंटला सांगताना सांगतो की बटन बसून छिद्र बंद केलं आहे, ती एक पद्धती आहे. काही ठिकाणी जर हृदयामधली कुठली एखादी नस बारीक झाली असेल तर इव्हन तिथे पण जसं आपण नसांमध्ये स्टेंट बसवतो जसा स्टेंट बसवता येतो, जेणेकरून ती जागा मोठी होते आणि तिथला तिथून पुढे जाणारा रक्तपुरवठा वाढतो. याशिवाय नंतर जे होणारे आजार आहेत, रुमॅटिक हार्ट डिसीज ज्याला म्हणतात, हे फार कॉमन आहे भारत देशामध्ये. सो त्याच्यामुळे हृदयाच्या झडपांमध्ये प्रॉब्लेम क्रिएट होतात. हृदयाच्या झडपा एकतर डॅमेज होतात, त्या छोट्या छोट्या होत जातात किंवा त्या लीक व्हायला लागतात. दोन्हींची ट्रीटमेंट इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजीमध्ये शक्य आहे. जर झडप छोटी झाली असेल, त्याच्यामधून रक्ताचा निचरा नीट होत नसेल, तर त्याच्यामध्ये बलून टाकून त्याला मोठं करता येतं. ही जरी प्रक्रिया तात्पुरती असली तरी पेशंटला काही वर्षाचा कालावधी मिळतो आणि ओपन हार्ट सर्जरी पुढे ढकलता येते किंवा पोस्टपोन करता येते. बऱ्याचदा ही बलून जे काही ऑपरेशन आहे ते एकाच वेळेस नाही, 3-4-5 वेळा आपण करू शकतो. सो एक मेजॉरिटी लोकांना आयुष्यभर 3-4-5 वेळा बलून करून आराम राहतो. पण मेजॉरिट सर्जरी 3-4-5 वेळा करायला लागते, याची कारण काय? वारंवार ऑपरेशन कोणालाच नको असतं. वाल डॅमेज झालाय, सो तो परत छोटा होणारच आहे. सो काही कालांतराने तो परत छोटा होऊन परत मोठा करायला लागतो, परत छोटा होतो परत मोठा करायला लागतो. ह्या तर वालचा डॅमेज आहे फक्त. तुम्ही डॉक्टर आहात त्यामुळे तुम्ही हे सगळं टेक्निकली बोलताय, पण ऐकताना सुद्धा आमची छाती दडपायला आली, त्याचं काय करायचं? त्यामुळे मी आता तुम्हाला काही साधे सामान्य प्रश्न विचारतो. मला सांगा, काही वेळा तुम्ही असं म्हणता की रोज प्रत्येकानं किमान 40-45 मिनिटं चाललं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, ते अगदी योग्य आहे. पण गेल्या काही दिवसामध्ये असं पण आपण बघतोय की ट्रेडमिलवरती उभारतो एखादा तरुण, तो त्याच्यावरती व्यायाम करतोय आणि तिथंच हार्ट अटॅक येऊन कोसळून संपतोय. हे का होतंय? म्हणजे मग त्या माणसानं तेवढा व्यायाम करायचा का नाही करायचा हे ठरवायचं कसं? हृदयविकार हा पूर्णपणे टाळता येण्यासारखा नाही आहे. सो जर कोणाला हृदयविकार असेल तर ते सगळ्यात पहिली गोष्ट माहिती असलं पाहिजे. जर कोणाला माहिती नसेल आणि त्यांनी त्या अध्ययनामध्ये जर काही गोष्ट जास्त केली, समजा एक्सरसाइज अति केली आणि त्याला आतमध्ये चरबीचे लेअर असतील, जरी पूर्ण क्रिटिकल ब्लॉकेज नसेल, ज्याच्यामुळे रक्तपुरवठा कमी होत असेल, तसं चरबीचा लेअर ज्याला तडा जाऊन तिथे क्लॉट जर जमा झाला तर हार्ट अटॅक येऊ शकतो. सो हे फार कॉमनली बघायला मिळतं. याशिवाय त्याच्यापेक्षा कॉमन कारण आहे हृदयाच्या स्ट्रक्चरमध्ये किंवा रचनेमध्ये बिघाड. सगळ्यात कॉमन कारण आहे हायपरट्रॉफिक कार्डिओमायोपॅथी, ज्याच्यामध्ये हृदयाला सूज आलेली असते, जे अनुवंशिक आजार आहे. सो हा मोस्ट कॉमन कारण आहे यंग लोकांमध्ये अचानक दगावण्याचं.
त्याच्यानंतर दुसरं कारण आहे हार्ट अटॅक, तिसरं कारण आहे हृदयाचे ठोक्यांचे आजार, हृदय ठोके अचानक वाढणे किंवा कमी होणे किंवा बंद पडणे, हे तीन प्रमुख कारणं आहे. सो हार्ट अटॅक याच्यामधलं दुसरं कारण आहे. सर तिघांपैकी तुम्हाला जे अचानक आपण नेहमी ऐकत राहतो की आपल्या आजूबाजूला एकदम गेला ह्याचा जो धक्का बसतो लोकांना, त्याच्यामुळे सुद्धा हल्ली मला असं वाटतं की ही अशा बातम्या पसरून सुद्धा ती निगेटिव्हिटी येते आणि त्याचं पण प्रेशर लोकांच्या हृदयावरती येत असतं. ऍक्च्युली निगेटिव्हिटी नाही घेतली पाहिजे, याला पॉझिटिव्ह वेमध्ये घेतलं पाहिजे की ह्या हे जे ॲथलेटिक लोक आहेत की ज्यांना हे मॅरेथॉन रनर्स किंवा ज्यांना हाय इंटेन्सिटी स्पोर्ट्समध्ये पार्टिसिपेट करायचं, या लोकांनी स्वतःच्या हृदयाचं स्क्रीनिंग करून घेतलं पाहिजे. बेसलाईन ECG, इकोकार्डिओग्राफी, याच्यामध्ये जसं डॉक्टर लोकेशनी सांगितलं की हृदयाच्या स्नायू फुगीर झालेले असतात, हायपरट्रॉफिक कार्डिओमायोपॅथी. सो अशा लोकांना जर का हे डायग्नोसिस आधीच माहिती असेल की यांना हा आजार आहे, कारण की अदरवाईज तो सायलेंट असतो आजार. आपण कॉमन माणसाच्या दृष्टीने मी तुम्हाला विचारतोय की मला जर माझ्या हृदयाचं आरोग्य तपासून घ्यायचं तर मी काय केलं पाहिजे. मी असं बऱ्याचदा म्हणतात की तुमच्या वाढदिवसादिवशी तुम्ही तुमच्या आरोग्याची तपासणी करून घ्या, तर आरोग्याच्या दृष्टीनं दरवेळी मी ECG करून घ्यायचा. फक्त ECG करणं सफिशियंट नाही आहे, कधी कधी त्याच्या पुढच्या हायर लेवलच्या टेस्ट करायला लागतात. ह्याच्यामध्ये तुमचा ट्रेडमिल चाचणी किंवा 2D इको, याच्यामध्ये हृदयरोग तज्ज्ञ जे आहेत ते तुमच्या रिस्क फॅक्टर स्ट्रॅटिफिकेशननुसार ठरवतात की तुम्ही किती रिस्क च्या ग्रुपमध्ये मोडता. जे एकदम लो रिस्क आहेत की ज्यांना काही डायबिटीज हायपरटेन्शन नाही आहेत, यंग एज आहे, फॅमिली हिस्ट्री नाही आहे, काही कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम नाही, ह्याच्यामध्ये कमी प्रकारच्या टेस्ट केल्या जातात. उदाहरणार्थ स्ट्रेस टेस्ट किंवा कोरोनरी आर्टरीजचा CT स्कॅन असतो, हा केला जातो. ज्यांना थोडंसं मॉडरेट किंवा हायर लेवलची रिस्क असते की आई वडिलांमध्ये हृदयरोग आहे, कोलेस्ट्रॉलचा थोडा प्रॉब्लेम चालू आहे किंवा डायबिटिक हायपरटेन्सिव्ह आहेत, त्यांना अजून थोड्या हायर लेवलच्या टेस्ट केल्या जाऊ शकतात. मे बी त्यांना इन्व्हेझिव्ह टेस्ट सांगितली जाऊ शकते, लाईक एंजिओग्राफी. सो तुमची काय लेवलची रिस्क आहे फ्युचर इव्हेंट्स होण्याची, त्याच्यावरनं तुम्हाला काय इन्व्हेस्टिगेशन करायला लागणार हे ठरतं. आता आपण अगदी शेवटच्या टप्प्यात आलेलो, आपला वेळ संपत चाललाय. आपल्याला एवढंच विचारायचं आहे की प्रत्येक आजाराबद्दल लोकांच्या मनात समज गैरसमज असतात. तुमच्याकडे जे पेशंट येतात त्यांच्यामध्ये पण असे काही हृदयविकाराबद्दल, हृदयरोगाबद्दलचे गैरसमज तुम्ही बघताय का आणि ते दूर करणं आवश्यक आहे असं वाटतंय का? गैरसमज असणारे लोक दोन प्रकारचे असतात, दोन्ही टोकांचे असतात. काही लोकांचा समज असतो की मला जे काही होतंय ते हृदयाचं नाही आहे, सो असे लोक दुर्लक्ष करतात. दुसऱ्या प्रकारचे लोक जरी काही दुखणं कुठे दुखणं झालं तरी पण धावपळ सुटतात आणि डॉक्टरकडे पोहोचतात. हे लोक बरे म्हटले पाहिजे, कारण ॲटलिस्ट त्यांना मेडिकल अटेन्शन मिळतं आणि त्यांची खात्री होते की त्यांना आजार नाही आहे. पण अनफॉर्च्युनेटली जे लोक दुर्लक्ष करतात किंवा ज्यांना जे ओव्हर कॉन्फिडन्समध्ये म्हणे मी असतात की मला काही होऊ शकत नाही, मी रोज 10 किलोमीटर चालतो, 2 किलोमीटर स्विमिंग करतो किंवा एक्सरसाइज करतो, मला कसं काय होऊ शकतं, मला काही होणार नाही. सो ह्या सगळ्या गोष्टीने तुमचा आजार फक्त पोस्टपोन होतो, पूर्णपणे टळू शकत नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणून हृदयविकाराकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. ॲस्ट्रा आधारमध्ये जी कॅथलॅब आहे त्या कॅथलॅबमध्ये असं काही वेगळे पण आहे का? आणि तुम्ही एरवी आम्ही म्हणतो ऑपरेशन थिएटर, OT म्हणता तुम्ही, तर ऑपरेशन थिएटर म्हणजेच कॅथलॅब ना? कॅथलॅब हे एक प्रकारचं ऑपरेशन थिएटरच असतं, कारण की यामध्ये जे आपण सामान वापरतो ते हृदयाच्या आतमध्ये घेऊन जात असतो. त्यामुळे जे नॉर्मल ऑपरेशन थिएटरमध्ये स्टराईल प्रिकॉशन घेतले जातात, इन्फेक्शन होऊ नये म्हणून जे प्रिकॉशन घेतले जातात ते कॅथलॅबमध्ये घेतले जातात. म्हणजे कॅथलॅबमध्ये फक्त तुम्ही एक प्रकारचं ऑपरेशन थिएटरच आहे, एंजिओप्लास्टी करता. बायपास किंवा ओपन हार्ट सर्जरी करायची असेल तर त्याचं ऑपरेशन थिएटर वेगळं असतं त्याच्या. आणि हे दोन्ही सुविधा ॲस्ट्रा आधारमध्ये उपलब्ध आहेत. पण मला एवढंच विचारायचं शेवटी की एकदा एखाद्या माणसाला एखाद्याची एंजिओप्लास्टी झाली तर ती एंजिओप्लास्टी एका माणसाची 10 वर्ष टिकली आणि दुसऱ्या माणसाची 4 वर्ष टिकली असं पण होतं, त्याची कारणं काय असतात? हो, याचं उत्तर मी देईन की दोन लोकांमध्ये इनहेरंट टेंडन्सी वेगवेगळी असू शकते. ज्याच्यामध्ये जेनेटिक बॅकग्राऊंड जे आपण डिस्कस केलं की दोन उदाहरणं देतो की एकाचं LDL कोलेस्ट्रॉल म्हणजे बॅड कोलेस्ट्रॉल 70 आहे आणि दुसऱ्याचंही 70 आहे, पण एकाला सारखा रिकरन्स होत राहतो, तिथं त्याच ठिकाणी पुन्हा ब्लॉक होत राहतात. मग दोघांची जर का बॅड कोलेस्ट्रॉलची व्हॅल्यू इक्वल आहे तर मग एका व्यक्तीला का जास्त त्रास होतोय? नशीब. त्याच्यामध्ये नशीब नाही, की इथं नशीब म्हणजेच जेनेटिक फॅक्टर, जे तुमच्या DNA मध्ये लिहिलं आहे की तुम्हाला त्याच व्हॅल्यूला कोलेस्ट्रॉल डिपॉझिशन त्या रक्तवाहिनीमध्ये जास्त होणार आहे. सो ह्याच्यामध्ये जेनेटिक फॅक्टर्सचा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो, प्लस तुमची लाईफस्टाईल जी आहे. काही काही लोक आहेत की सगळं सांगून पण, माझ्याकडे एक पूर्वी पेशंट होता की त्याची 17 वेळा एंजिओप्लास्टी केली होती, परंतु चेन स्मोकर आणि रोज बिर्याणी,
अशी त्यांची लाईफस्टाईल होती. सो असे काही एक्स्ट्रीम एक्झाम्पल्स असतात की जेनेटिक फॅक्टर्स आहेत किंवा काय आहेत की ज्यांना आपली लाईफस्टाईल सुधारायची नाही. मला नेहमी असं वाटतं की या डॉक्टरना जे काही अनुभव आलेले असतात त्या अनुभवातूनच ते पेशंटना सांगत असतात की हे कर हे करू नको. पण पुन्हा आपण सगळेजण त्यामध्ये असतो की आपल्याला आपल्या आपल्या प्रत्येकाचे जे काही छंद असतात ते छंद जोपासायचे असतात आणि त्यामुळे आपण आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत असतो. पण डॉक्टर जे सांगत असतात त्यामागं त्यांचा अभ्यास असतो, त्यामागचे अनुभव असतात आणि पेशंटबद्दल काही ना काही आपुलकी असते म्हणून सांगत असतात. नुकताच आजच्या या एपिसोडमध्ये ॲस्टर आधार हॉस्पिटलमधील डॉक्टर माचनूरकर सर आणि डॉक्टर चौधरी सर या दोघांनी अत्यंत क्लिष्ट अशा हृदयरोगाबद्दल माहिती दिली. जास्तीत जास्त सोप्या शब्दामध्ये ही माहिती आमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला याबद्दल आपल्या दोघांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. धन्यवाद.